तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही एक भुताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता. नमस्कार. ही गोष्ट मला माझ्या वडिलांनी सांगितली होती. काही वर्षांपूर्वी जेव्हा ते गावी राहत होते आणि केमिकल प्लांटमध्ये काम करत होते तेव्हाची ही गोष्ट. उगाच प्रॉब्लेम नको म्हणून मी आमच्या गावाचं नाव सांगत नाही. तेव्हा ते नुकतेच कॉलेजला जॉईन झाले होते आणि घरातून पैसे मागू नये म्हणून कामावर जावं हा त्यांच्यासाठी एक चांगला ऑप्शन होता. कंपनी तशी गावापासून लांबच होती, पण तेही एक ठीकच होतं. मजेत जाणं आणि मग आरामात येणं त्यांच्यासाठी हे रोजचंच झालं होतं. काम करता करता त्यांची ओळख वाढली आणि ते मॅनेजर आणि बाकी सर्व लोकांमध्ये हळूहळू फेमस होऊ लागले. ओळख आणि काम वाढल्यामुळे वडिलांना कंपनी क्वार्टर्समध्ये राहण्याचाही ऑप्शन दिला गेला, जो त्यांनी मंजूर केला. कॉलेज पण जवळ असल्यामुळे ते या गोष्टीला लगेच तयार झाले. घरच्यांची मर्जी राखून ते हे सगळं करत होते आणि असेच दिवस जात होते. असंच एके दिवशी जेव्हा ते कंपनीहून क्वार्टर्सला जात होते तेव्हा त्यांच्या असं कानावर पडलं की कामावरचा 10 वर्षाचा मुलगा हा हरवला आहे. त्याहून भयानक हे की ह्यापूर्वीही असाच एक मुलगा हरवला होता आणि तोही त्याच वयोगटाचा होता. पोलीस सुद्धा हतबल झाले होते, कारण त्यांनाही काही धागेदोरे सापडत नव्हते. आधी ज्यांचा मुलगा हरवला होता ते सुद्धा क्वार्टर सोडून निघून गेले होते. तो परिसर जंगलाचा होता आणि शाळा ही 1 मैलवर होती. फक्त मॅनेजरचा पोरगा सोडून सगळे मुलं मुली चालतच येत. शाळा आणि क्वार्टर्स यामध्ये जंगली रस्ता 5 मिनिटांचा होता, म्हणून तो रस्ता फार प्रसिद्ध होता. पोलिसांचा असा अंदाज होता की त्या जंगलातच मुलगा गायब झाला होता. विचित्र गोष्ट अशी की पायांचे ठसेही काही सुगावा लागू देत नव्हते. हे सगळं माहीत पडलं आणि वडिलांनी एके दिवशी आलेल्या त्या माणसाला विचारलं, का हो, मुलाचा काही ठाव पत्ता लागला का? ते म्हणाले, नाही अजून. वैताग आला या सगळ्याचा. गेल्या 2 वर्षापासून असंच चौथ्यांदा झालंय. पण ह्या वेळेला मुलाची बॉडी पण भेटली नाही आणि सिनियर्सचं वरून प्रेशर आहे ते वेगळं. काय? हो ना, फार विचित्र झालंय सगळं. 4 दिवसापूर्वी पूर्ण जंगल पिंजारलं, पण काही नाही. निराशाच हाती पडली. बापरे, काही मदत लागली तर सांगा मला. हो नक्कीच, फक्त जरा लक्ष ठेव. मला इकडे काही ठीक वाटत नाही. तुला काही विचित्र दिसलं तर सांग तेवढं. हो ठीक आहे. जसं सांगितलं होतं तसं वडिलांनी केलं. काही असं विचित्र वाटत नव्हतं. एके दिवशी कॉलेजवरून येताना त्यांच्या कानावर पडलं. मला एक आंटी भेटली. तिने मला चॉकलेट आणि कलर बॉक्स दिला. ती खूप छान आहे. उद्याही ती मला भेटणार आहे. पहिले ऐकून काही विचित्र वाटलं नव्हतं, पण नंतर त्या माणसाची गोष्ट आठवली आणि पटकन ते भानावर आले आणि ह्या गडबडीत तो पोरगा कोण हेच माहिती पडलं नाही. असो, बघू काय आहे ते. आणि दुसऱ्या दिवशी एक बातमी कानावर आली. अजून एका माणसाचा मुलगा गायब. शाळेतून निघाला होता तो, पण परत घरी आलाच नाही. तो माणूस आला तेव्हा वडिलांनी सगळी गोष्ट त्यांना सांगितली. हां, किडनॅपिंग की बळी हाच प्रश्न आहे. पोलीस पूर्ण रात्री आणि दिवस एक करून शोधत आहेत, पण त्यांच्या हाती काहीच मिळत नाही. आता क्वार्टरचे सगळेजण पिसाळलेत आणि राग आला होता. हे सगळं काय चाललंय आणि केव्हा हे सगळं थांबेल हे त्यांना काहीच कळत नव्हतं. ह्याच गोष्टीवर मॅनेजर आणि तो माणूस बोलत होते. सगळ्यांनी आपल्या मुलांना सावध केलं होतं. लवकर घरी या, थांबू नका कुठे, असं त्यांनी बजावलं होतं. जमेल तेव्हा पालकच पोरांना घ्यायला आणि पोहोचवायला जात असत. मॅनेजर त्या माणसाशी बोलत होता. हे सगळं कधी थांबेल आणि आपण ह्यातून कधी सुटणार? पार डोक्याचा भुगा झाला या केसने. आम्ही आमच्या परीने सगळं काही केलं तरी काहीच पत्ता नाही. मॅनेजर बोलत होता. हे सगळं काय चाललंय, का चाललंय हे जाणून घेण्यासाठी माझे वडील रात्रीची उशिराची शिफ्ट करून क्वार्टर्सला जात. घरी माहीत पडल्याने
घरी परत येण्याचं प्रेशर वाढत होतं, म्हणून त्यांच्याकडे कमीच दिवस होते. 11 वाजले होते. रस्ता खाली होता आणि रस्त्यावर लाईट नसल्याने काही दिसत पण नव्हतं. चंद्राच्या प्रकाशात जे दिसत होतं तेच काही चालत असताना असं वाटायचं की कोणीतरी मागून येत आहे. त्याने वळून पाठी बघितलं तर एक माणूस गन घेऊन उभा. कोण तू? इकडे ह्या वेळेला काय करतोयस? मी राजन, एम्प्लॉई आहे. लेट शिफ्ट करून क्वार्टर्सला जातोय. ID दाखव. हा घ्या. ठीक आहे, चल माझ्याबरोबर. मी पण तिकडेच चाललोय. तुम्ही कोण? मी क्राईम ब्रांचवरून आलोय. तुमचा मॅनेजर माझा मित्र आहे आणि त्यांनी सांगितलं की असं सगळं चालू आहे म्हणून आलोय. ID दाखवत त्यांनी सांगितलं, ह्युमन ट्रॅफिकिंगचा लफडा नाही ना, तेच बघायला आलोय. ठीक आहे, चला निघू मग. चालत असताना काहीच झालं नाही. किंबहुना काही विचित्र देखील वाटत नव्हतं. गेट समोर आल्यावर ते बोलले, जा तू, इकडे रात्रीचा येऊ नकोस, चांगलं नाही. हे सांगून ते पलटले आणि चालू लागले आणि समोरून माझे वडील त्यांना दिसले. काय? ह्याला तर आत्ताच मी गेटपाशी सोडलं होतं. हा इकडे कसा काय? सर, मी टॉयलेटसाठी थांबलो होतो आणि तुम्ही पुढे पुढे निघून आलात. घामाघूम झालेल्या त्याने मागे वळून पाहिले तेव्हा त्याला एक बाई दिसली. मोकळे केस आणि अंगावर काहीच नाही. अचानक त्यांना हृदयविकाराचा झटकाच आला आणि तो तिकडेच कोसळला. या गोष्टीमुळे मॅनेजर आणि सगळ्या कामगारांना एक प्रकारचा धक्काच लागला. हे काय होतंय? सगळी भयानक परिस्थिती निर्माण झालीये. दुसऱ्या दुपारी असं ठरलं की क्वार्टर्स खाली करायचा. मॅनेजर, माझे वडील आणि अजून एक कामगार असे 3 जण बोलत बसले होते. तेवढ्यात एक मुलगा आला. तो मुलगा म्हणजे मॅनेजरचाच मुलगा आणि त्याच्या हातात चॉकलेट होतं आणि सोबत रंगाचा बॉक्स देखील. हे तुला कोणी दिलं आणि तू ते का घेतलंस? आणि मेन म्हणजे तुला हे कधी दिलं? गाडी खराब झाली म्हणून थांबवली होती तेव्हा एक आंटी आली आणि तिने मला हे दिलं. माझ्या वडिलांना जे कळायचं होतं ते कळालं होतं. त्यांनी मॅनेजरला सगळं काही समजावलं आणि त्यांना आजच रात्री तिथून निघायला सांगितलं. तेही संध्याकाळ आधीच तिथून निघून गेले आणि मग ते भारतातूनही निघून गेले. या गोष्टीला 18 वर्ष झाली. 18 वर्षांनी काय नशीब, ते परत आले आणि आठवण म्हणून ते परत गावी निघून आले. मॅनेजरचा मुलगा आणि मॅनेजर हे दोघेही माझ्या वडिलांशी अजूनही कॉन्टॅक्टमध्ये होते, म्हणून त्यांचं भेटायचं ठरलं. गावी येत असते 3 कंपनीच्या दिशेने जायला निघाले. त्यांनी अचानकच गाडी थांबवली. मॅनेजरचा मुलगा म्हणाला, डॅड, ती बघा, ती आंटी अजूनही तिकडेच उभी आहे. तिला जसं बघितलं होतं अजूनही तशीच आहे. मला बघून हसते आणि बोलावते मला. ती कदाचित तिथे राहून अजूनही माझीच वाट पाहत आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बाकुल बुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बाकुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.